नाही सगळ्या मित्रांना सांगणे व्यक्त व्हायला शिका. आपल्या काय होईल चुकलं तर चुकलं. ते भाषणामध्ये पॅराग्राफ असतात. मी आधी पाठ करून भाषण करायचो लहानपणी 7वी 8वीला असताना. कुठला पॅराग्राफ कुठं आहे हे फक्त मलाच माहिती, समोर त्याला काय माहिती. हुकलं तर हुकलं, घ्यायचं पुढून, टेन्शन नाही घ्यायचं, फक्त कॉन्फिडन्स असला पाहिजे. म्हणजे माझ्या मित्राची प्रेयसी माझ्या मित्राला असं म्हणजे की तू माझ्यासोबत लग्न कर, तुझ्या घराला डायरेक्ट स्वर्ग बनवील, डायरेक्ट स्वर्ग. तिला बनवतो तर वरण भात सुद्धा येत नाही, पण कॉन्फिडन्स बघा तिचा असा पाहिजे, असा कॉन्फिडन्स असला पाहिजे. म्हणजे कॉन्फिडन्स पण व्यक्त होत असताना जरा व्यवस्थित करा, काढून टाकले